हाय विवर्स. तर मी आज माझा पाचवा ब्लॉग अपलोड करते. म्हणजे तो आला सेकंड पार्ट. तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी काय म्हणजे काय सांगणार होते मी. हां. स्टॉप लाफिंग. हां ठीक आहे, मला लक्षात आहे. मी आजच्या ब्लॉगमध्ये शॉपिंग दाखवते. ॲक्च्युली मागच्या ब्लॉगमध्ये मी असं सांगितलं होतं की माझी शॉपिंग झालेली आहे, पण ते जे प्रोग्राम्स होते ते आमचे लॉकडाऊनच्या हिशोबाने होते. म्हणजे 25 किंवा 50 लोकांना परमिशन, तेवढेच गेस्ट बोलवायचे वगैरे, ह्या हिशोबाने आम्ही सगळी तयारी केलेली होती. आणि आता लॉकडाऊन संपला आहे, तर परत आता नवीन परमिशन मिळाली 100 लोकांसाठीची. तर परत आता प्रोग्राम चेंज झालेले आहेत. म्हणजे जिथे 2 फंक्शन होते तिथे 4 झालेत. 4 नाही, आय थिंक 5 5 6 6 7 7 फंक्शन झालेत आता. तर त्या 7 साठीचे वेगळे वेगळे क्लोदिंग, वेगळे वेगळे शूज, चप्पल, खूप काही असतं. सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांच्या घरी लग्न होतात. तर त्यासाठीची शॉपिंग आता अर्धी झाली आहे, अर्धी बाकी आहे. तर मी या 5व्या ब्लॉगमध्ये शॉपिंग दाखवते. माझ्या साड्या असतील, सावीचे ड्रेसेस असतील, कुणालचे ड्रेसेस आहेत. तर एका ब्लॉगमध्ये मी कव्हर करायला ट्राय करते. त्यामध्ये मायनस पॉईंट एक असा आहे की सावीची तब्येत खराब आहे, तिला सर्दी आहे आणि थोडासा ताप पण आहे. त्यामुळे ॲक्च्युली घराच्या बाहेर जाणं चुकीचं आहे, पण 8 दिवसांवर लग्न आहे आणि 8 दिवसात सगळीच तयारी करायची आहे. एकदम वेळेवर आमचं सगळं ठरलंय. हसू नको, बघू नको, गप्प बस ना. का बरं बघते अशी वाकड्या नजरेने? गोळ्या घ्यायच्या ना, आतमध्ये जायचं. एकदमच वेळेवर सगळं ठरलंय. आणि 18-19 तारखेपर्यंत सगळे डिटेल्स मिळाले की आता परमिशन किती लोकांना आहे, लॉन्समध्ये किती लोकांचं अलाउड आहे, किती लोकांना स्टे करायला परमिशन आहे, सगळं काही 19 तारखेला ठरलंय. आणि आमचं लग्नाची डेट आहे 3 जुलै. तर 3 जुलै ते 19 ते 3 जुलै हा खूप 15 दिवसांचा कमी पिरियड आहे. आणि यामध्ये घरातल्या सगळ्यांची शॉपिंग करायची, सगळीच तयारी करायची आहे. फंक्शन्स ॲड झालेले आहेत, ते सगळे काय करायचं काहीच माहीत नाही, सगळं कन्फ्युजन झालं आहे आता. तरीसुद्धा आम्ही खूप घाईघाईमध्ये हे सगळं करतोय. तर आज मी या 5व्या ब्लॉगमध्ये जितकी थोडीशी शॉपिंग काही राहिलेली आहे, जसं जमतंय घाईघाईमध्ये शूट करायला, हे सगळं मी ॲड करते. आणि त्यानंतर 6व्या ब्लॉगमध्ये, मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं, आठवतं सरप्राईज आहे, एक सरप्राईज. तर ते सरप्राईज मी देणार आहे नेक्स्ट ब्लॉगला. या ब्लॉगमध्ये नाही देणार आहे, त्यामुळे आय एम सॉरी. आता निघतोय आम्ही. त्यासाठी सावीला जेवण सोबत घेते मी, टिफिन पॅक करून. आणि कोमट पाणी घेते सोबत तिला पिण्यासाठी, कारण सर्दी आहे, तर थोडं घशाला आराम मिळेल तिच्या, म्हणून मग कोमट पाणी आणि जेवण घेते तिच्यासाठी. हे झालं सावीचा टिफिन पॅक. आणि आता सावी नेमकी झोपली आहे, तिला त्रास होत होता थोडा, कफ वगैरे झाला आहे आणि शिंका पण देत होती, म्हणून झोपली आता ती. थोडी उठली थोड्या वेळाने की निघू. तोपर्यंत मी घरातली सगळी साफसफाई करून घेते, म्हणजे आल्यानंतर मला टेन्शन नाही राहणार, कारण मी आल्यावर खूप थकलेली राहणार आहे.
I was looking into darkness for something to hold on. Found you when you were so broken. Felt something was wrong. I think I'm in love, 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 I'm in love with you. I'm in love with you. Ooh, I'm in love with you. I think I'm in love, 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 I'm in love with you. I'm in love with you. नाशिकमध्ये सध्या कॉम्बिनेशन क्लायमेट आहे. तिन्ही पण ऋतू सोबतच आलेत. बाहेर निघणं खरं चुकीचं आहे, ते पण सावीला घेऊन. पण ऑप्शन नाही आमच्याकडे. बघतो अजून नेट मध्ये बघायचंय.